नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संगवी आहे. संगवी, आज काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? गोव्यात आज काय काय घडलं आहे? दिनेश, गोव्यात सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. मडगाव नेसा इथं 21 वर्षाच्या तरुणाचा जो मृतदेह आहे तो सडलेल्या अवस्थेत पोलिसांना सापडलेला आहे. पोलिसांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केलेला आहे. त्या संदर्भात चौकशी सध्या पोलीस करत आहेत. दुसरी बातमी आहे ती म्हणजे सावंतवाडा आसगाव म्हापसामधल्या ठिकाणी एका 65 वर्षाच्या महिलेनं विहिरीमध्ये उडी मारलेली आहे आणि जे अग्निशामक दल आहे म्हापसामधलं तर त्यांनी तिला सुखरूप बाहेर काढलेलं आहे. पहाटे 4:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. आणि तिसरी बातमी आहे ती म्हणजे इफ्फीच्या संदर्भातली. इफ्फीचं वारं आता सध्या गोव्यात चांगलंच सुरू झालेलं आहे आणि बऱ्यापैकी तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता पोलीस प्रशासनानं नियम लागू केलेले आहेत. कलम 144 लागू केलेला आहे आणि तसंच पाहिलं तर छोटे छोटे आणखी काही नियमसुद्धा या संदर्भात पोलिसांनी लागू केलेले आहेत. दिनेश, धन्यवाद संगवी या माहितीबद्दल. जसं संगवी म्हणाले की इफ्फी आता अवघ्या 2 दिवसांवर आलाय, त्यामुळे सगळीकडे जय्यत तयारी सुरू आहे. उद्याच्या दिवसभरात पणजी शहर सजणार आहे. आणखीन एक वेगळी बातमी तुम्हाला सांगतो. वास्को महामार्गावर रस्त्याच्या कडेला दुरुस्तीसाठी उभ्या असलेल्या 4 चाकी वाहनामध्ये मोठा अजगर आढळून आलाय. तिथे हजर असलेल्या अनेकांनी या अजगराला त्या गाडीच्या इंजिनमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र 4 चाकी इंजिनमधून अजगर बाहेर काढण्यात कोणालाही यश आलेलं नाही. अखेर मग काय झालं की प्राणी पकडणाऱ्या संस्थेच्या अधिकाऱ्यांना तिथे बोलवण्यात आलं आणि त्यांनी मग या अजगराला बाहेर काढला आणि वन विभागाच्या ताब्यात दिला. आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे गोव्यात सध्या विषय गाजतोय तो धान्य घोटाळ्याचा. क्राईम ब्रांचने कर्नाटकात नेलं जाणारं गोव्याचं धान्य पकडल्यामुळे पुरवठा विभागाच्या कारभारावर अनेक शंका उपस्थित होत आहेत. मात्र खुद्द मुख्यमंत्र्यांनीच यात पुरवठा विभागाचा दोष नसल्याचं सांगत धान्याचा हा काळा बाजार रेशन दुकानदारच करत असल्याचं म्हटलं आहे. काय आहे हे सगळं प्रकरण, याबाबतचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी बघूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. मोपा विमानतळाचं उद्घाटन 11 डिसेंबरला पंतप्रधानांच्या हस्ते होण्याची शक्यता. विमानतळाचं काम युद्धपातळीवर पूर्ण करण्यासाठी कंपनीचे प्रयत्न सुरू. मुख्यमंत्री बदलण्याची गरज नाही, मात्र सरकारमधील प्रत्येक जण मुख्यमंत्री होण्यास सक्षम. महसूल मंत्री बाबुश मोन्सेरात यांनी टाकली गुगली. केवळ म्हादईच नाही तर गोव्याच्या अन्य नद्याही आपल्या राज्यात वळवण्याचं कर्नाटकचं सुरू आहे कारस्थान. वेळीच सावध व्हा. गोवा फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाई यांचा म्हादई परिसरातून ग्राउंड झिरो रिपोर्ट. पणजी, म्हापसा, वास्को आणि मडगावचं कदंबा बस स्थानक करणार जागतिक दर्जाची. वाहतूक मंत्री माविन गुदिनो यांची नवी घोषणा. भाजपला नाही स्थानिक कामगारांची कदर. विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांचा आरोप. काँग्रेसने घेतली IFBच्या संपकरी कामगारांची भेट. आणि राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या गोवा संपूर्ण यात्रेची सांगता होणार 26 नोव्हेंबरला. पिल्लई ठरले गोव्यातल्या सर्व गावांचा दौरा करणारे पहिले राज्यपाल. गोव्यातल्या खाजगी धान्य गोदामांच्यावर क्राईम ब्रांचने टाकलेली जी धाड आहे आणि त्या धाडीत पकडण्यात आलेल्या वाहन चालकांच्या चौकशीतून पुढे आलाय की हे धान्य कर्नाटकाला नेलं जात आहे. त्यामुळे नागरी पुरवठा विभागाची अब्रू वेशीवर टांगली गेली आहे. पण मुख्यमंत्री म्हणतायत की यात नागरी पुरवठा विभागाचा काहीच दोष नाही, हा दुकानदारांनी केलेला भ्रष्टाचार आहे. मग प्रश्न हा येतो की सरकारी अधिकारी सामील असल्याशिवाय एवढा मोठा घोटाळा सुरू असणं शक्य आहे का? यावरून एक नक्की स्पष्ट होतंय, पाणी नक्की कुठेतरी मुरत आहे. नागझर, कुंडई आणि बोरी या ठिकाणी क्राईम ब्रांचने धाडी घातल्या आणि तांदूळ आणि गव्हाची मिळून 1014 पोती जप्त केली. 4 गाड्याही ताब्यात घेतल्या. 5 जणांना अटकही केली. मुख्य सूत्रधार मात्र फरारच आहे. आरोपींच्या चौकशीतून पुढे आलं की हे धान्य कर्नाटकमधल्या हॉटेल मालकांना विकण्यासाठी नेलं जात आहे. यात एक पुरवठा निरीक्षक आणि गोडाऊन कीपर यांना निलंबित करण्यात आलंय.
पुरवठा विभागाचा भ्रष्ट कारभार पुढे येताच मंत्री आता म्हणतायत की आम्ही फ्लाइंग स्क्वॉड नेमणार आहोत. आमकां दिसता की आमी हे लोकां पर्यंत पावोवपाचें धान्य आमी प्रयत्न करतात आणि आतां ह्या लोकांपर्यंत धान्य पोचवायची आमची जबाबदारी आहे हे आम्हाला मान्य आहे. यापुढे सोसायट्यांना देखील आम्ही गोडाऊनमधून थेट धान्य पुरवठा करणार आहोत. आम्ही 2 फ्लाइंग स्क्वॉड करणार आहोत उत्तर आणि दक्षिण गोव्यात, आणि ते कुठेही जाऊन धाडी घालू शकतात. 2 नॉर्थ आणि साऊथ स्कॉट केल्ले आसात आणि सध्या ते खंय वचून रेड मारतात आणि रेड मारल्या कारण काही सापडले त्यांना 1-2 जण सापडले किंवा 2 जण कितें तरी मिस्टेक आसा म्हणजे तांकां तेजी इन्क्वायरी चालू आसा, सस्पेंड केल्ले आसा आणि हे आमचे हे चालू आसा. म्हणटरीच आमचे उदक कितें आसा तेंच्या आयज डायरेक्टर हे केला. क्राईम ब्रँचच्या या कारवाईनंतरही आमच्या हिशोबात काहीच तफावत नाही, आमचं सगळं ओके आहे, पकडलेला तांदूळ कुठला आहे हे आम्हाला काहीच माहिती नाही, असं अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने म्हटलंय. या सगळ्या प्रकारावरून विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. मुख्यमंत्र्यांनी मात्र पुरवठा विभागाला क्लीन चिट देत धान्य दुकानदारच ग्राहकांचं धान्य परस्पर एजंटांना विकत असल्याचं म्हटलंय. आता तांदूळ आणि गहू जे गोंयकारांक मिळून जाय आशिल्ले गरीबातले गरीब गोंयकारांक ते व्हरून कर्नाटकाने विकूंक लागले. आता गरिबांचे तांदूळ आणि गहू देखील कर्नाटकात विकायला जात आहेत. जे मुख्यमंत्री अंत्योदय तत्वाच्या गोष्टी करतात, समाजातल्या शेवटच्या घटकांपर्यंत योजनेचा लाभ पोचला पाहिजे असे जे म्हणतात, त्याच मुख्यमंत्र्यांच्या काळात गरिबांचं धान्य कर्नाटकात नेलं जात आहे. हे रॅकेट आता बाहेर पडलंय. आता मुख्यमंत्री कोणाकोणावर कारवाई करणार? रॅकेट आता बाहेर सरले. आता मुख्यमंत्री कोणाक धरतलो? त्यांना सिद्धिविनायक नायकाक स्केपगोट केला. आता कोणाक धरतलो? डायरेक्टर सिव्हिल सप्लाय आणि क्रायम जे डिटेलान करता तितून फक्त एकूच जाला कितें आसा म्हणजे ज्यो फेर प्रायस शॉप आपलो कोटा जो हा पळय भायल्या भायर जी रास्त धान्य दुकानं आहेत ती आपला कोटा बाहेरच्या बाहेर विकतात. पुरवठा विभागाचा यात दोष नाही. त्याने धान्य विकलं नाही, त्यांनी दुकानदारांना जो गोडाऊनमधून माल दिला आहे त्यात काही घोटाळा नाही असं मला वाटतं. त्यांची आम्ही चौकशी केली. हा घोटाळा धान्य दुकानदारांनी केलाय. फेर प्रायस शॉपवाले हो कोटा विकता पळय तो कोटा जो धरलेलो आसा तो कोटा जो. पुरवठा अधिकाऱ्यांना क्लीन चिट देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी धान्य घोटाळ्याचं खापर थेट किरकोळ धान्य दुकानदारांवर फोडलं असलं तरी दुकानदारांच्या कारभारावर लक्ष ठेवणं हे पुरवठा विभागाचंच काम आहे. आम्ही जे धान्य ग्राहकांना विकतो ते रितसर त्यांच्या अंगठ्याचा ठसा घेऊन आणि ओळख पटवूनच विकतो असं दुकानदारांचं म्हणणं आहे. रेशन कार्ड घेता, लास्ट एक नंबर आसता 12 डिजीट, तो नंबर डायल करता, मागीर तेंची डिटेल येता, नेम, मागीर ते नेम हे करपाचे, सिलेक्ट करपाचे आनी तांकां मागीर बोट लायतात आनी मागीर ते तांदूळ येता. फुकट आतां फाटल्या म्हयन्याकूच दिवं नाशिल्ले, ते ह्या म्हयन्याक दिले. टोटल आतां तांकां एक समज 20 एक 4 जाणां आसा तांकां 20 किलो मेळटा, तांकां 60 किलो मेळटा ह्या म्हयन्याक. गोव्यातल्या 454 स्वस्त धान्य दुकानातून ग्राहकांना रेशन वितरित केलं जातं. FCIच्या वास्कोमधल्या गोडाऊनमधला हा माल राज्यातल्या 11 गोडाऊन्समधून दुकानांना वितरित केला जातो. एक नजर टाकूया गोव्याच्या धान्य वितरण व्यवस्थेवर. दर महिन्याला गोव्यासाठी 4000 टन तांदूळ आणि 783 टन गहू मिळतो. गोव्यात 3 रुपये दराने तांदूळ आणि 2 रुपये दराने गहू देणाऱ्या अंत्योदय अन्न योजनेखाली 12,325 रेशन कार्ड धारक आहेत. 3 रुपये दराने दर महिन्याला 5 किलो तांदूळ देणाऱ्या प्रायोरिटी हाऊस होल्ड योजनेत 2,12,777 कार्ड धारक आहेत आणि 12.5 रुपये दराने महिन्याला 12 किलो तांदूळ आणि 10 रुपये दराने 8 किलो गहू देणाऱ्या दारिद्र्य रेषेवरील कार्ड योजनेत 1,30,853 कार्ड धारक आहेत. रेशन दुकानांमधून ग्राहकांना देण्यात येणारं धान्य 10 किलो ते 35 किलो या प्रमाणात असतं. म्हणून सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा येतो की जर पुरवठा विभाग आपल्या हिशोबात काहीच घपला झाला नाही असं म्हणत असेल आणि ग्राहकही जर किरकोळ स्वरूपात धान्य नेत असतील तर मग क्राईम ब्रँचने पकडलेली ही पोती गोदामातून बाहेर पडली की धान्य दुकानातून? सरकारी अधिकारी सामील असल्याशिवाय हा एवढा मोठा घोटाळा इतक्या वर्षांपासून सुरू असणं शक्य आहे का, असे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. यातला फरार असलेला मुख्य सूत्रधार सचिन नाईक बोरकर याच्यावर 2012मध्येही धान्याचा काळा बाजार केल्याप्रकरणी गुन्हा नोंद आहे. त्यामुळे या घोटाळ्याची खोलवर गेलेली पाळंमुळं खणून काढणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.
एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.